छान अशी टेस्टी व चवीला अप्रतिम असलेल्या या वांग्याच्या कापची रेसिपी आज आपण इथे बघणार आहोत। तर थोडेसे मसाले लावून थोड्याशा तेलामध्ये हे छान असे वांग्याचे काप आपण फ्राय करून घेणार आहोत। हॅलो नमस्कार, आजच्या नवीन रेसिपीमध्ये स्वागत आहे। आज मी इथे तुम्हाला ह्या वांग्याचे असे पातळ काप करून मसाल्यामध्ये फ्राय करून दाखवणार आहे। तर सर्वप्रथम मी तुम्हाला जे मसाले घेतले आहेत ते सांगते। मसाल्यामध्ये मी इथे गरम मसाला 1 चमचा, हळद अर्धा चमचा, मीठ चवीनुसार, 2 ते 2.5 चमचे धने पावडर आणि 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे आणि हा बारीक रवा घेतलेला आहे बाहेरून कोटिंग करण्यासाठी। तर सर्वप्रथम मी हे सर्व एका भांड्यामध्ये मसाले सगळे मिक्स करून घेणार आहे। हा रवाही याच्याबरोबर मिक्स करून घ्यायचा आहे आणि हे साईडला ठेवून द्यायचं आहे। आता हे वांग मी इथं घेतलेलं आहे, याचे छान असे पातळ काप करून घ्यायचे आहेत। जास्तही जाड नाही, जास्तही पातळ नाही, मीडियम आकाराचे असे काप करून घ्यायचे आहेत। पूर्ण काप करून ठेवायचे नाहीत, जेवढे आपल्याला फ्राय करायचे आहेत आपल्या तव्यामध्ये जेवढे बसतील तेवढेच काप करून घ्यायचे आहेत। सगळे काप करून ठेवले तर काळे पडतात। हे मी इथे 6 काप केलेले आहेत। इथे मी हा सर्व मसाला मिक्स करून घेत आहे। याच्यामध्ये आता थोडंसं पाणी घालायचं आहे। जास्तही पाणी वापरायचं नाही, आपल्या वांग्याला मसाला हा चिटकेल तितकंच पाणी याच्यामध्ये वापरायचं आहे। आता इथे हा मसाला व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेला आहे। तुम्ही पाहू शकता याची थिकनेस अशी ठेवायची आहे, जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही, चमच्यावरून खाली अलगद पडेल असा हा मी मसाला बनवून घेतलेला आहे। आता इथे मी वांग्याचे काप घेणार आहे, त्याच्यावर हा मसाला असा स्प्रेड करायचा आहे। नंतर दुसराही काप घ्यायचा आहे, त्याच्यावरही असा मसाला एका साईडने स्प्रेड करायचा आहे। असेच मी बाकीचे काप केलेत, त्यांना असा मसाला सर्व स्प्रेड करून घेते। अशा प्रकारे मी एक 6 ते 7 वांग्याच्या कापना छान असे मसाले सर्व लावून घेतलेले आहेत। आता हे आपण फ्राय करणार आहोत। आता इथे गॅसवर मी एक पॅन ठेवलेला आहे गरम होण्यासाठी, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे। व्यवस्थित सर्व बाजूनी पसरून घ्यायचं आहे। नंतर याच्यामध्ये जे आपण काप केलेले आहेत आणि जो मसाला लावलेला आहे ती मसाल्याची साईड खाली करायची आहे। आता इथे जी वरची साईड आहे त्याला असे आपण वरून चमच्याने मसाले लावून घ्यायचे आहेत। असे सर्व कापला मी छान असे मसाले लावून घेते। छान असे सर्व कापला मी मसाला लावून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता। आता एक 2 ते 3 मिनिटं मीडियम गॅसवर छान असे एक सोनेरी कलरवर तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत। 1-2 मिनिटं झाल्यानंतर एक काप असा वरती करून चेक करून बघायचा आहे, कलर आलेला आहे का, भाजले गेलेले आहेत का। तर तुम्ही पाहू शकता छान असा ब्राऊन कलर आलेला आहे सोनेरी। आता आपण याला पलटी करून घेणार आहोत। जी मसाला लावलेली बाजू आहे ती खाली करायची आहे आणि खालची बाजू वर करून घ्यायची आहे। अशा प्रकारे सर्व काप मी पलटी करून घेतलेले आहेत आणि आता खालची साईड ही 1-2 मिनिट छान अशी तेलावर फ्राय करून घ्यायची। 2 मिनिटं झालेली आहेत आणि मी चेक करून घेते। वांग्याचे काप छान असे आपले मऊसूत छान असे फ्राय झालेले आहेत। दुसरी बाजूही चेक करून घ्यायची आहे। तुम्ही पाहू शकता दुसरी बाजूही छान अशी भाजलेली आहे। तर आता हे मी काढून घेते आणि दुसरे कापही छान फ्राय करून घेते।
तोंडी लावण्यासाठी हे वांग्याचे काप खूप छान लागतात, टेस्टी. तसे जे लोक मच्छी वगैरे खात नाही त्यांच्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही पाहू शकता छान असे आपले हे वांग्याचे काप तयार झालेले आहेत.